स्कूटी चालवताना सतत मला हा आवाज त्रास द्यायचा. तर आज मी चाललोय हाच आवाज रिपेअर करायला मार्केटला वेदांत सोबत. तर मार्केटला मी पोहोचलो आणि नंतर समजलं की हा जो एरिया आहे तो ब्रेक झालाय. तर फटाफट त्यांनी पुढची फेअरिंग काढली. मग मला समजलं की एवढीशा पार्ट तुटल्यामुळे एवढा अख्खा फेअरिंगचा आवाज येतो. मग फेअरिंग नवीन टाकली. नंतर त्यांनी फटाफट मध्ये फिटिंग करून मग आवाज यायचा बंद झाला. मग आम्ही खाऊन गेलो घरी.